नमस्कार, मी विजस ठोंबरे, आपण पाहत आहात वज्रधारी न्यूज। महिला पोलीस पाटलास अश्लील शिवीगाळ करून मारहाण करणारा प्रकाश बागल मोकाटच। संचारबंदी आहे, सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करू नका असे सांगितल्याचा राग मनात धरून फोनवरून महिला पोलीस पाटलास अश्लील शिवीगाळ करत मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार काल लेंगरे येथे घडला। या प्रकरणातील आरोपी प्रकाश बागल अजूनही मोकाटच आहे। प्रकाश बागल हा खानापूर पंचायत समितीच्या माजी सभापती मनीषा बागल यांचा नवरा आहे, तर आमदार अनिल बाबर यांचा पहिल्या फळीतील कार्यकर्ता आहे। एका महिलेस अश्लील भाषेत शिवीगाळ करत खाली पाडून मारहाण केलेली असताना पोलिसांनी त्याला अद्याप अटक केली नाही। प्रकाश बागल याला का अटक केली जात नाही? पोलीस तो पळून जाण्याची वाट पाहतायत की काय? पोलीस प्रशासनावर राजकीय दबाव आहे की काय? असे प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहेत। खुलेआम महिलेस अश्लील शिवीगाळ करून मारहाण केली जात असेल तर हा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे। महिलांनी सामाजिक जीवनात वावरायचे की नाही असा प्रश्न या निमित्ताने पडतो आहे। असल्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला गुन्हा घडून 24 तास झाले तरी अटक केली जात नाही। प्रकाश बागल सारख्या टगेगिरीला पाठीशी घालणे महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने गंभीर आहे। या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून प्रकाश बागल यास वाचवण्याचा प्रयत्न होतोय की काय असाही सवाल उपस्थित होतो आहे। निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज। धन्यवाद। शुभ कार्याला अविस्मरणीय करणारे आणि नात्यातला जिव्हाळा जपणारे जय मातादी मंगल कार्यालय। प्रशस्त हॉल, लॉन, डायनिंग हॉल, वधूवर रूम्स, गेस्ट रूम्स, प्रसन्न वातावरण आणि रस्त्यालगत असलेले विट्यातील एकमेव मंगल कार्यालय जय मातादी मंगल कार्यालय। प्रोप्रायटर अण्णा सुभराव शिंदे। आमचा पत्ता तासगाव रोड ग्रामीण रुग्णालयाजवळ विटा।